शेतकरी मित्र हो, दिवाळीच्या दिवशी आमचा हा शेतकरी राजा आपल्या शेतामध्ये काम करत होता आणि ते सगळं बघून मला माझे शेतीतले दिवस आठवले। आम्ही अशाच प्रकारे दिवाळीच्या दिवशी दिवसभर शेतामध्ये काम करायचं आणि संध्याकाळी दिवाळी साजरी करण्यासाठी बाजार काढायला जायचं। चला तर भेटूया या शेतकरी राजाला, त्याची जी शेती आहे फ्लावरची ती आपण बघूया तो कशा प्रकारे पिकवतो आहे। नमस्कार। नमस्कार, आमचं नाव सोपान भिवाजी गायदेनी, राहणार पळसे, तालुका जिल्हा नाशिक। ओके, हे तुम्ही जी व्हरायटी लावली इथे कुठली? ही व्हरायटीचं दवल नाव आहे। अच्छा, किती दिवस झाले लावून? 65 दिवस झाले। चालू होऊन किती दिवस झाले? चालू होऊन 8 ते 10 दिवस झाले। ओके, हे म्हणजे असा करपा वगैरे का दिसतोय? म्हणजे माल तर चांगला दिसतो एकदम क्वालिटी। हा, तर करपा आलेला आहे ना, तर पावसामुळे करपा आलेला आहे। बरं, लागवड करताना तुमचं काहीतरी वेगळे पण तुम्ही सांगत होते। हा, तर त्याची मशागतच नाही खाली गेलेली, म्हणजे असं वखर नागरणी काहीच केलेली नाही, डायरेक्ट मका तोडले आणि पाऊस चालू असल्यामुळे फ्लावर तसेच लावले गेले। म्हणजे मक्काच्या वावरामध्येच? मक्काच्या वावरामध्ये काहीच नाही केलं। काहीच नाही केलं आणि मक्काचे जे खाली नांगर वगैरे फिरायला चान्सच नव्हता, चान्स नव्हता पावसामुळे। डायरेक्ट टुबून दिली? डायरेक्ट। खुशली कशी हातमध्ये? आम्ही ते काही थोडं उकरून आणि खोदलं आणि लावून दिली। चालेल, मला वाटतं अशी शेती करणार तुम्ही पहिले जास्त। पहिले? बर, मग चांगल्या पैकी झालेली फ्लावर? नाही, मग ते झाल्यावर नंतर पुढे परिस्थिती काय झाली? ती जोपर्यंत तुम्ही वापरलेलं नव्हतं तोपर्यंत ना जास्त पिवळापणा आलेला होता। बर, मग काय वाटलं तुम्हाला? समजा ती पिवळी तशीच राहिली असती तर मग खराबच झाली असती, होऊन गेली असती। नंतर पाऊस तर खूप जास्त झाली ना? हो। बर बर, मग तुम्ही काय कशी ट्रीटमेंट केली? ट्रीटमेंट मग यांना भेटलो। बर, आणि त्यानंतर प्रदीप कडबणे? बर बर, हा, ते कडबणे साहेबांनी आम्हाला। तुम्हाला कसं काय वाटलं पण ते वापरावं असं? आता केमिकल वापरतो मी रेग्युलर, मग ह्या वर्षी का कसं वाटलं ते वापरावं? व्यवस्थित वाटलं बा, आपल्याला रिझल्ट वगैरे आले। कुठे पाहिले होते? युट्यूबवर बघितले होते। बर बर बर, मग काय काय वापरलं याला? ते ग्रीन गुजरात, हा, आणि कृषी अमृत 5-5 गोण्या आणि सोईल चार्जर। बर, काय वाटलं एकंदरीत तुम्हाला? वेगळे पण काय वाटलं? चांगल्यापैकी रिझल्ट आलेले, वेगळे पण म्हणजे चांगलेच वेगळे पण वाटले। तेच वेगळे पण काय होतं? म्हणजे समजा जर नसतं वापरलं तर, केमिकल रेग्युलर वापरलं असं तर मग फ्लावर नसती झाली, जमली नसते, जमली नसते, खराब होऊन गेली असते। आणि आज परिस्थिती काय वाटते? एकच नंबर आज, कारण मार्केटमध्ये पण व्यवस्थित कारण खालून त्याला जमीन भुसभुशीत होईल नव्हती ना, आणि ते तुम्ही खत वरच्यावर टाकलं ना, वरच्यावर टाकलं, ते जर मातीमध्ये कालून जर गेलं असतं तुम्ही म्हणले तशी गुडघे आवडली झाली असती आणि एक गड्डा भयानक मोठा झाला असता। तरी पण क्वालिटी कशी पाहा तुम्ही आज? एकदम सुपर क्वालिटी। टेस्ट आणि क्वालिटी कशी वाटते तुम्हाला? एकच नंबर, कारण व्यवस्थित आहे क्वालिटी वगैरे। मार्केटमध्ये काय रिस्पॉन्स कसा आहे? चांगलं, आता मार्केटमध्ये इतर पेक्षा आपलीवाली चांगलीच विकती। बर, काय फरक पडतोय? फरक तरी 30-40 रुपयाचा फरक पडतो। अरे बापरे, म्हणजे एका याच्या मागे बॅग? हा, एका किलो मागे किती फरक पडत असेल? 1 किलो मागे किती फरक पडतो? किलो तर नाही, डायरेक्ट बॅग देत आहे। किती किलोची असते बॅग ती? ते नाही, असं जे 10 कांतांचा असतं ना, तर ते डायरेक्ट व्यापारी एक दोन गतोडं सोडतात, त्याच्यावरती हे करतात। ताई, तुम्ही शिजवता का घरी? करता का भाजी? हो, बनवता ना। तुम्ही बनवता का? किती वेळा बनवली तुम्ही? भरपूर वेळा झाली। नाही, आमचा अनुभव असा आहे की फ्लावर घरी खाते नाही शेतकरी शक्यतो, आम्ही केमिकल जास्त फवारतो, खाऊनच घेतो। नाही, केमिकल फवारतो। तुम्हाला फरक नाही वाटला का यावर्षी? काय फरक वाटतो तुम्हाला दोघींना? खायला चवदार आहे भाऊ असं। हा, नक्की का? पण मी म्हणतो बरोबर आहे ना, खायला चव वेगळी। तू खाल्ली का रे? म्हणजे केमिकलची रेग्युलर दरवर्षीची फ्लावर आणि या वर्षीच्या टेस्ट मध्ये काय बदल वाटतो? भरपूर बदल आहे। तो काय बदल वाटतो तो? ते जरा याचीच म्हणजे औषध यांचे वापरले आणि ते वापरले नाही ना, खायला जरा वेगळंचपणा वाटतं। त्यात गोडी चांगली येते, सॉफ्ट असतात, एकदम सॉफ्ट। दरवर्षी तुमची फ्लावर अशी कडक लागत, कडक, हा फरक वाटतो ना। फरक वाटतो। दुसरी गोष्ट, तुम्ही आता याला काय काय म्हणजे सोईल चार्जर किती गेला असेल? याला सोईल चार्जर 5-1 लिटर गेला असेल। बरं, केमिकल फवारण्याचं कसं काय वाटतं तुम्हाला? किती कमी झाल्या काय? एकदम नॉर्मलच। तरी एक साधारणतः? साधारणतः 2 ते 3 फक्त। फंगी क्लीनर वापरलंय का? ओके, म्हणजे एकंदरीत तुम्हाला क्वालिटी वगैरे सगळं व्यवस्थित आलेली। एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणजे या वर्षाचं वातावरण पाहिलं, पाऊस पाहिले तर नाहीच यायला पाहिजे होती? हा, परिसरात गेल्या असतील ना लोकांचे? खरं भरपूर गेले ना। हा, भरपूर गेले। ओके ओके, म्हणजे एकंदरीत तुमचं समाधान आहे? समाधानी। काय सांगाल सर्व शेतकऱ्यांना? यांच्यावाले औषध वगैरे वापरा आणि याच्यापेक्षा कांद्याला बी चांगलंच आहे तुमचं औषध। वापरलं तुम्ही? नाही, आपल्याला वापरायचे आता। अच्छा अच्छा अच्छा, प्रदीप सर या ना खाली, तुमचा नंबर सांगा जर शेतकऱ्यांना माहिती पाहिजे असेल तर।
माझा नंबर आहे 98988973. ओके चालेल. मध्ये जेवढे आपले शेतकरी आहेत त्या सर्वांना अशा प्रकारे भेट दिली यावर्षी एक आठवण म्हणून सर्वांची. तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ओके ओके थँक्यू.